गाढ झोपेत ही हृदयाचे स्पंदन चालू राहणे, श्वासोश्वास चालू राहणे, पचनक्रिया चालू राहणे, खाल्लेल्या अन्नाचे रक्त निर्माण होणे, पृथ्वी तलावर पाणी निर्माण होणे, शरीरांतर्गत सर्व इंद्रियांनी शिस्तपूर्वक काम करणे, अंतराळातील प्रत्येक ग्रह लोकांनी भ्रमणकक्षा सांभाळणे, फुलांमध्ये सौरभ निर्माण होणे, बीजातून वृक्ष निर्माण होणे, बाळाच्या जन्माआधी मातेच्या स्तनात दूध निर्माण होणे, पिलासाठी आधी चाऱ्याची सोय निर्माण होणे, एवढ्याशा स्वरयंत्रातून अब्जावधी वेगवेगळे ध्वनी निर्माण होणे, दोन डोळे दोन कान एक नाक दोन ओठ यातून निर्माण होणाऱ्या अवयवातून एवढ्या विविधता निर्माण होणे, मेंदूत लक्षावधी आठवणी मुद्रित होणे, एकदा चालू झालेले हृदय 100 वर्षे सुद्धा दिवस रात्र अविश्रांत स्पंदत राहणे, बोललेल्या स्वरांचे ऐकणाऱ्याच्या मेंदूत बरोबर अर्थ उमजणे, सर्वत्र परमेश्वराची सत्ता जाणवते। परमेश्वर पाहायचा नाही, ऐकायचा नाही, तर तो फक्त असा अनुभवायचा। अहंकार सोडून निगर्वी होऊन आणि निशंकपणे जयाच्या बळे चालितो हा पसारा, नमस्कार त्या ब्रह्मतत्वा अपारा।